हुमायुमा बी आहे सगळा वाटते ना. सो गाईस तुम्ही बघू शकता हे बोई मावरा लागलेला आहे. जास्त प्रमाणात आला आहे म्हणून खूप जास्त लागला आहे. आताच 10 मिनटं गेलेले आणि लगेच आले 10 मिनटानंतर. हे जॉनी भाऊ आणि गण्या भाऊ आहे. आता थोडा जास्त या टायमाला हे जास्त प्रमाणात येते बोई मच्छी. आणि हे बघा छोटे छोटे रावस, शिंगाली, हे बघा रावस पण आहे तिथे छोटे छोटे. एवढी मच्छी ॲक्च्युली रोज भेटत नाही. ही म्हणजे या टायमालाच एंडिंगच्या टायमाला म्हणजे कसं मार्च एप्रिल या टायमालाच ही मच्छी जास्त करून भेटते बोई मच्छी. नाही तर मग एरवी अशी थोडी थोडी 3 किलो 4 किलो. पण ही आता जस्ट 10 मिनटं झालेली ते लोक फिशिंग करायला गेले होते. आणि हे फिशिंग करायला तिकडे गेले ते सामने तिथे समोर. तिकडून फिशिंग करून आता 10 मिनटानंतर आले आणि त्यांना एवढी मच्छी ती भेटली आहे. कमसे कम नाही करताना तरी 50-60 kg तरी होईल. आता हे सर्व काढणार, नंतर मग बर्फात जाणार, त्यानंतर मग उद्या सकाळी ते मार्केटला जाणार. तर अशी डेली फिशिंग नाही, पण ही या टायमाची फिशिंग अशी असते म्हणजे कसं एकदाच मारायचं आणि जाळं मारून झाले का सरळ मग सर्व होडीत परत जाळं खेचून घरी यायचं या टायमात. म्हणजे कसं थोडासा समुद्र पण थोडासा रफ असतो ना, त्यासाठी तिकडे जास्त थांबता नाही येत या टायमाला. आणि थोडासा हवाचा पण वेग थोडा जास्त असतो, त्यासाठी हे डायरेक्ट खेचून एकच याच्यामध्ये जास्त जाळा भरून होडीमध्ये एकदा तुम्ही बघू शकता. हे आता कमसे कम नाही करताना तरी 2-3 टप तरी निघेल. ही ॲक्च्युली पावसाळ्याच्या टायमाला जास्त ह्याच्यामध्ये भेटते. आता एरवी असं थंडी विंडीमध्ये थोडीशी कमी भेटते. आणि आता कसं बोटी पण वरती चढवायचा टायमिंग आहे, त्यासाठी ही एंडिंगच्या टायमाला सर्व अंडी टाकायला येते ना, त्यासाठी हे सर्व जास्त याच्यामध्ये भेटते बोई मच्छी. सो गाईज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओ मला चांगल्या बनवता आणि टाकता येईल. सो थँक्यू गाईज.